रे भाऊ आपल्याला सिलेंडरच्या लाईन मध्येच लागायला लागले रे भाऊ. आणि त्यात आपल्याला सिलेंडर भेटला का नाही भेटला ते पाहण्यासाठी हा ब्लॉग शेवटपर्यंत पण आपल्या पेजवर नसेल तर आपल्या पेजला फॉलो करा. जय श्रीराम. तर सोबत आपल्या नेहमी ब्लॉग मध्ये तर आज आपल्याला जात होतो ना भाऊ गॅस एजन्सी मध्ये सिलेंडर आहे तो अभिदा आलता भाऊ आपल्याला घ्यायला ना आपण 4 स्पीडने येऊन बसलो ना डायरेक्ट गॅस एजन्सी मध्ये. आणि तिथं तर एवढी मोठी लाईन लागली तरी पण आपण लाईन मध्ये सिलेंडर ठेवून दिलं ना आपण इकडे झाडाखाली येऊन उभं थांबलो. मग आपला नंबर आला मग आपण गेलो गॅस एजन्सीच्या अंदर अनेक सिलेंडर उचलून घेतला आपण बाहेर निघालो. मग आपण निघालो डायरेक्ट घराच्या रस्त्याने घरी येऊन पोहोचलो ना भाऊ आपण. मग 1 hour later. आपण टायमिंग जॅक घेऊन डायरेक्ट वावरात जाण्यासाठी कारण की वावरातून पोहोचलो तर इकडे आपल्या ट्रॅक्टरचा चक्का पंक्चर झाला तर इकडे जॅकवर सोडवलं आहे ना. मग आपण इकडे नटा खोलून घेतले आणि इकडे ट्रॅक्टरचा चक्का पूर्ण काढून घेतला. आपण इकडे ट्रॅक्टरवर ठेवून दिलं आपण निघालो डायरेक्ट शिंगणापूरला पंक्चर जोडायला झाले. आपण डायरेक्ट पंक्चरवाल्याजवळ पंक्चरवाल्याने टूप काढून घेतला आणि इकडे पंक्चर जोडला. मग तसंच निघालो आपण डायरेक्ट वावरात जाण्यासाठी. आणि वावरातून पोहोचलो आपण इकडे. मग इकडे सुनील बोबे आले. आपण इकडे टायर खाली करून घेतले आणि टायर फिट करून घेतला. मग इकडे टायर फिट करून झाला. मग आपण आता अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये वॉचिंग टू बाय.